सस्पेन्स थोडंसं सस्पेन्स ठेवलाय ना मी, म्हणून मी कॅमेरा वर नाही करत आहे. हा नाही ना भोप्या म्हटलं कधी येणार सगळेजण विचारतात. जमलं तर एखादी रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. आता तुम्हाला ना मी सोलकढी दाखवते. ही बघा जेवायला सगळे जेवायला म्हटलं सगळे पहिलेच पिते अगोदर कधी पियाला ना सोलकढी. बापरे आज झोप का उडत नाही. तो कडणीमध्ये पाला टाकला पाहिजे पाण्यामध्ये, पाण्यात आंघोळीच्या. आणि कुठला पुढचा आता इकडचं हे तर इथे आहे तर आहे त्यात पण कमी आहे पाण्यात. ठीक आहे. सस्पेन्स थोडंसं सस्पेन्स ठेवलाय ना मी, म्हणून मी कॅमेरा वर नाही करत आहे. आपले पत्रे घालून झालेत ना, आता सगळ्यांना दाखवायचंय ना. तिथे पाण्यात टाक, आपण तिकडे लांबनं दाखवूया. तर हा बघा चहा घेतलाय. चहा पिता पिता दाखवूया जरा, लांबून दाखवते म्हणजे पूर्ण दिसेल ना व्यवस्थित. पाणी लावायचे आज सकाळी सकाळी. हल्ली रोज ना पाणी लावावं लागते, कारण माणसं बघा वाढलेत ना त्याच्यामुळे. हे बघा आपलं पत्रे घालून झाले ना, पूर्ण लांबणं दिसेल ना. आता जाऊन बघूया. पुढची बाजू मला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, आता तुम्हाला मागची बाजू दाखवते. शेरू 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 बघ काय करतो. हा बघ ऐकलं काय, शेरू बघा, शेरू घरात दम द्या, दम द्यायला दम द्या. वाघ्या कुठे वाघ्या, आपल्याला गोल गोल फिरवेल मस्ती करत करत. इथे चांगलं वाटतं ना पाठच्या साईडला, पाठच्या साईडला चांगलं वाटतं ना. इथे कॅमेरा इथं आहे बरोबर. आता आपण जेवण इकडेच बनवूया चुलीवरती. हा जा तुम्ही बरं वाटतं ना. आता साफसफाई बाकी आहे आमच्याकडून, करूया आरामात. साफसफाई बाकी आहे म्हटलं आरामात करूया. नाही अजून प्लास्टर बाकी आहे ना, प्लास्टर करायचं आहे. प्लास्टर जरा ते काका आता येतील तेव्हा कधी मसाला करून द्या. श्रद्धा मस्त करते चिकन, तिला काय नको तुमच्या आईशी त्या हातचं मला खायचं. ते आई बनते तसंच बनवेल, टोमॅटो टाका, अंडी बिंडी टाकून. अंडी टाकून पाहिजे ना, अंडी टाकू असं नाही. चव अंडी नुसती टाकली का चव येते, फोडणीची पण चव असते ना. गेला ना लाकडू उचला ना आतमध्ये. नाही मी आज म्हटलं इथंच जेवण करूया ना चुलीवरती, सावली पण आहे आज. आज तुम्हाला वार सांगते, रविवार आहे. आमच्याकडे सगळेजण झोपले, उठले का नाही उठले ना, आराम चाललाय. काल सगळेजण थकून आले होते ना, बाहेर गेलो ना काल. शेरू बघा, वाघ्या कुठे वाघ्या, हा बघा मस्तीखोर शेरू. शेरू त्यांना जेवायला पाहिजे, त्यांना खायला दिलं. हा चला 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 देते. त्याला पटाने आंघोळ्या करायला घ्या आणि पाणी लावा. पहिला पाणी लावायचं का आधी, पाणी लावेल का त्याला आंघोळीला जाऊ दे, पाणी ठेवूया आणि तुम्ही जातो मग पाणी लावायला. एक कोण पण आंघोळीला गेलं की हे बघा आमचे ना कपडे बिपडे धुवायचं काम चाललंय. कुणालच्या आत्याने सगळं केलंय पटापट. नाही मी पाणी नाही चालवायचं, फक्त कपडाच लावतो हलका. आणि ते देवपूजा चालू आहे.
आम्ही हलक्या कपड्याने पुसतो. आज मंदिर चांगलं सजवलंय आजीनी. अजून फुलं आपल्याकडे काढले. सध्या जास्वंदी नाही काढली आई वाटतं. बघ आली का जास्वंदी? गोंडेच काढले. आज जरा पाण्याचा टाइम होता ना म्हणून जरा धावधाव झाली. आणि आता चहा मी आता नाश्ता बनवायला घेतलाय. बघा हे सगळं रेडी करून ठेवलंय. कॅमेरा चालू केलाय. कॅमेरा चालू केलाय म्हटलं बोलताय की नाही. हा हे बघा या आहेत ना ह्या भोप्याच्या मम्मी आहेत. हा नाही ना भोप्या म्हटलं कधी येणार सगळेजण विचारतात. भोप्या आता काय कधी येईल तेव्हा कामाला आहे ना. हा आता मे महिन्यात येणार होता ना. येईल पप्पा येणार आहेत, सगळे येणार आहेत ना. अच्छा पुढच्या महिन्यामध्ये. नाही म्हणूनच म्हटलं बोलते मी. ही बघा ही भोप्याची बहीण आहे. आज आमच्याकडे जेवणाचं म्हणजे नॉनव्हेज बनवायचं ना. आज रविवार आहे म्हणून सगळी तयारी चालू आहे. नाश्ता विष्टा झाला करून. तिथे कुणालच्या बघा लाकडं तोडतायत. काय मग हा लाकडं हवेत लाकडं चुलीसाठी. पाण्याची बाटली घेतली. बाय बाय जावा आम्ही आहोत. हा आम्ही तो पण आमचं काम करतो. तुम्ही जावा फिरून या. पाणी पितो ना. हा त्या पिशवीमध्ये आहे कोयता वगैरे सगळं. नारळ कोयता सगळं त्यात आहे. तो कोयता तिथे पिसू नका. घेऊन या. तिथे आहे तिकडे मंदिरात आहे सगळं. तिथे असेल. हा तांदूळ आणा जराशे. सगळं असतं तिथे. कुठल्या डब्यात आहे पण तांदूळ? तांदूळ जाणार इथे किती ड्रम. ते बघा बाहेर बघा ड्रम बघा ते भरलेले आहेत ना. हवे तेवढे ड्रम भरले आहेत. ती पितळेची टाकी आहे आणि त्यात बघा आहेत. कुणाला चल उशीर होत आहे. बॅग घेतला बॅग कशाला हवे तुम्हाला मला. त्याने घेतला. पाण्याची बाटली घेतलं नाही. काय आहे रे बॅगेत? पाणी नको. पाणी दिलंय. रे बॅग ती काय इथं अशीच ठेवता आली असती. बाय बाय. हे काय आडा बंद करा. आडा करतो बंद जावा. ते करतो बोलतो. शेरू शेरू बघतोय. शेरू दरवाजा बाबा बंद केला काय? शेरू बघा कसं बघतोय. गाडी गेली ना. गाडी गेली. शेरूला ठेवली देत ना. शेरू शेरू जातो तू जाता. बघतोय बसा. शेरुड्या वाघ्या झोपलाय आपला. कोण चलो तुला जायचं फिरायला. टाटा जायचं नाही जायचं. जायचं आता सावली भेटली ना आपल्याला बसायला. नाही तर अजिबात 10च्या नंतर बाहेर नाही पडायचे बोला इथे. आता मस्त सावली झाली ना. चला चला घरात चला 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 चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आता कुणालचे बाबा आमची श्रद्धा आणि आमच्या सासूबाई हे सर्वजण गेले तरळ्यामध्ये. म्हणजे आमचं जे कुलदेवीचं मंदिर आहे ना आणि ग्रामदेवते त्यांच्या पाया पडायला. आणि आम्ही दोघी जणी घरात आहोत. हे बघा भोप्याची मम्मी आणि मी. भोप्याची मम्मी म्हणजे जर नवीन सबस्क्रायबर असाल ना तर तुम्हाला माहीत नाही पडणार भोप्याची मम्मी कोण. तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला माहिती पडेल. चकली भाजी ती. तर आता जेवण आम्ही करून घेणार फटाफट. त्याला चिकन पुऱ्या असा नॉनव्हेजचा बेत आहे जेवणाचा. आज वार आहे रविवार. तर हे कुणालच्या बाबा चिकन पण येताना घेऊन येतील. ते येईपर्यंत जे बाकीचं जे आहे ना ते आम्ही सगळं रेडी करून ठेवणार. आणि हा बघा हा मस्ती करायला. चला पटापट करून घेऊया. जमलं तर एखादी रेसिपी तुमच्याशी शेअर करते. मी आता बघते हे बाकीचं कसं होतंय आणि त्या पद्धतीने शेअर करते. मग चला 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 चला. आम्हाला तर उन्हाचा ना कंटाळा यायचा म्हणजे नको आहे तुझा उन्हाकडे बघून बघून. कुठे टाकायचे त्या साली? पिशवीत द्या इथे. तिथं मग पिशवी कुठं आहे? पिशवी नाही 15 मिनिट ठेवायचं. ते 10 मिनिटं तरी ठेवायचं. 15-20 मिनिट पटकन. एक झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी सोलकढीची. इथे कोथिंबीर बाबा घेतले. कोकम आहेत ना ती पाण्यामध्ये भिजत घातले 10 मिनिटं झाली. नारळ घेतलाय किसून
ओला नारळ, थोडंसं आलं, लसूण, मिरची आणि हे जिरं घेतलेलं आहे. इथे मी पावडर घेतली जिऱ्याची, अख्खं जिरं असतं ना ते पण टाकायचं तरी चालतं. आता हे सगळं ना मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं. हे सर्व हे असंच ठेवायचं वेगवेगळं. तर हे बघा, हे आपलं वाटलेलं नारळ. आता हे सगळं ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे मी गाळणी घेतले आणि हे जे नारळाचं दूध आहे ना ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं अगदी दाबून दाबून आणि पुन्हा हा जो नारळाचा किस आहे ना मिक्सरला लावून घ्यायचा आणि असं हाताने दाबून दाबून जितकं शक्य होईल तितकं त्यातला रस जो आहे ना तो काढून घ्यायचा. हे असं सगळं ना मी काढून घेते व्यवस्थित. हे पुन्हा परत आणि मिक्सरला फिरून घेते म्हणजे चांगलं असं रस सगळा निघून जाईल. मग रस काढून झाल्यानंतर त्यात मी टाकते आता मीठ. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कोथिंबीर जरा व्यवस्थित टाकायची म्हणजे छान अशी टेस्ट येते. आणि गाडी आमची आलेली आणि हा कोकमाचा आगळ आहे ना तो टाकते. मी आता कोकमाचा कडक टाकते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ही सोलकढी की नाही एक थोडा वेळ ठेवून द्यायची म्हणजे हलका असा गुलाबी रंग तयार होतो. फ्रीजमध्ये ठेवून देणार मी आता थंड व्हायला. थंड थंड छान लागते. आता ही ना छान थंड झाली ना थोड्या वेळाने तुम्हाला दाखवत्या. मस्त अशी तयार झाली. इथे पेटेल पण लागतो तर नंतर लागू पेटणार नाही. हो खातायत ना तुम्हाला ना मी सोलकढी दाखवत्या. ही बघा असा हलका असा गुलाबी रंग आलाय. हां अजून संध्याकाळपर्यंत राहिली ना तर एकदम डार्क कलर येईल. हे चिकन, हे आता हे रस्सा. पुऱ्या करायच्या बाकी आहेत. कढई ठेवले चुलीवरती. आता पटापट पुऱ्या करून घेणार. रस्सा तो चिकनचा हाडांचा. हा कपडा दिलाय. हा घ्या. हे केळीची पानं पुसून घ्या जरा. कुणाल तर कोण येणार होती सगळं. एवढ्या गरमीत जेवायचं. कसली गरमी आता एवढी चांगली हवा आहे. हवा लागते. मी तर घरात आता पुढचा खाडा पण आहे आपल्याला जेवायला बसायला. इथे बरोबर आहे बाहेर नाही. ना मामी? इथे चांगली वार आहे म्हणून इथे आज जेवायचं. आज आम्ही म्हणा इथे बाहेरच जेवणारच. इथे वारा किती मला काही चुकून राहत नव्हती. एवढा हवा नुसता पेटलेला. पुऱ्या ठेवायच्या कशात ताटात ठेवा. तो केळीचं पान दे खराब असेल ना फाटलेला तो द्यायच्यात ठेवा. आहे पुऱ्या बघ. ठेवायला लागेल. हा, तो बघ तो खालचा आहे बघ. तो नको तो चांगला आहे जेवायला. आहे पण कुठला तो नका देऊ दुसरा तो द्या. खालचा पण फाटलेला आहे. फाटलेला आहे ना जिबेकडचा पान बघा होता. जिभेवरचा नाही हे बघा. काय पूर्ण फाटलेला. हा तोच जिबेकडचा आहे. हा घे. तुला द्या. पुसून द्या तू जरा. दे इथं. आणि दोन डिश घ्या. ह्याला चिकनसाठी आहेत ना 2-3 डिश बारके वगैरे. बाकी डिश आणल्या ना मी आता 3. आम्ही किती तिघांना. लागतं सांगा. नाहीतर मुलांना पीठ सगळं घालायचं. नाही सगळ्या नाही जेवढ्या आपल्याला पाहिजे जेवढ्या आता पाहिजे तेवढ्याच कर. गरजेपुरत्या पाहायचं ऑर्डर संध्याकाळला होते. नंतर बाकीच्या करता येतील. इथं ठेवा ना म्हणजे तुम्हाला इथे ठेवू शकता. कुठे इथे उतरावं. आणि कुणाल बोलतो गरमीत जेवायचं. चला जेवायला या सगळे. ये चला जेवायला. जेवायला या म्हटलं सगळे कसं. आमच्याकडे सोलकढी पण आहे. मला वाढलाच नाही काय. मे महिन्यात सुनील सचिन तेजस ये. तेजस राहिला तेजस. चोपल राईस खायला जातात. चौपल राज का 5 राज का इथे बघ सोलकढी विलकडी सर्व आहे. हे बघ पाहिजे काय. हे बघ पाहिजे काय. दाखवलंच ना आता बोलू ती पण केळीची पानं. सोलकढी पिया ना तुम्ही. सोलकढी पिऊन बघा कशी लागते ती. मी रेसिपी दाखवली सोलकढीची. तुम्हाला आवडली का सांगा.
आई आमची काय आई बनवते तर आईला आवडलेली सांगेल तुम्हाला पहिलेच पिते. एक नंबर. म्हणजे अगोदर कधी पियाला ना सोलकडी पिवा बघू द्या सांगा पिऊन काय एकदा आपण जेवायला गेलो माहित नाही एक हॉटेलला मी नाही घेत. बघा पिऊन कशी वाटते ती. मला वाटलं माहिती असेल तुम्हाला. नंबर. एक नंबर आठवण. कोकम असेल कोकम विजयात होतात ते चांगली वाटली ना. पिवा विजयात होतात हे जेवून त्याला पियाचे मग खाल्लेलं सगळं पचन होतं. नॉनव्हेज आपण खातो ना थंड असतं ते. पी. चिकन खाल्लं की पितात. ती बाहेर सारखी ना होय बाहेर सारखी जिरा आंबट नाही. लागते ते. आंबट नाही. आंबट नसते तू पी एक जरासं पी. गोड असं नारळाचं दूध कसं नारळाच्या दुधासारखं. नारळाच्या दुधाचं आहे ते काय दुसरं थोडं बनवलंय आधी जेवण येईल आता जेवलेलं. पुऱ्या चालल्यात बघा इथे अजून. झाले आता शेवटचे आहेत 2-3 बाकी आहेत. बाबूला नाही दिले. बाबू त्याला पण दिले ना घेईल तो. मग देत होती तर ग्लासात नको हे बघा जेवून झालं सर्व आटपलं किचन आणि ह्याला शोधते हा बघा कुठे बसलेला. चला घरी चला घरात इकडे इकडे इकडे. हा उन्हात असं बाहेर भटकायचं. चला घरात घ्या चल घरी चल घरी चल. किती ऊन लागते बापरे. ह्या कडकडून हा बाहेर पडतो. झोप इथे इथं झोप झोपा इथे काय करा. हा इथे आत्याच्या बाजूला झोप. आत्या गार झाली लगेच. तुला फटके दे मी केस वेस वडून काढ आत्याचे. तो नाही वडणार. शेरू शेरू तो झोपेल सोड त्याला पकडू नको त्याला झोपेल तो ऐका शेरू दाखवते कसा झोपलाय. हा बघा बघा असं एकदम गाढ झोपलाय तो जेवून खाऊन. दादरवरून आहे दिव्यावरून. हा मग आता तुम्हीच विचार करा खेडवरून अर्धी असणार मग. ते बोलते तिकडे खेळला कुठे एवढे लांब जायच बसणार. तर काय गाडी अशा गाड्या असतात खाली बसा खाली बसा. बस खाली बस तर वाघ्या आणि शेरू ना दोघांना जेवायला देतात कुणाचे बाबा. रात्रीची वेळ आहे 9 वाजलेत आणि मी आता रात्रीच्या जेवणाची तयारी म्हणजे आहे जेवण दुपारचं थोडंसं जरा फक्त बनवायचं आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना आजची ती जरूर सांगा कमेंट करून. सोलकढी तुमच्याशी शेअर केली मी आणि बऱ्याच आपल्या ताईंच्या ना कमेंट होत्या मागच्या वेळेस जेव्हा मी बनवली होती ना सोलकढी त्या सरांना दाखवली होती. तर चला म्हटलं आज शेअर करूया तुमच्याशी. नक्की ट्राय करून बघा खूप मस्त झाली होती सोलकढी. छान झाली ना. आमच्या घरात सगळ्यांना आवडली मस्त आवडली. आमच्या सासूबाईने म्हणजे यांच्या आईने ना पहिल्यांदाच त्या पियाला त्यांना माहिती पण नाही सोलकढी तशा बघा त्या व्हिडिओमध्ये म्हणाल्यात त्या. त्याच्यामुळे त्यांना पण असं भरपूर आवडली आणि जवळजवळ 2 ग्लास त्या पियाला छानपैकी आवडलं त्यांना असं. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. कुणाच्या बाबा सध्या लय बिझी येतात त्यांना वेळ नसतो व्हिडिओमध्ये यायला. हा